आता पाहूया टॉप 9 बातम्या. काही दिवसांपूर्वी अत्याचार प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवलं. पुरावे सादर करत आम्ही आरोपीला 2 महिन्यांमध्ये फाशीची शिक्षा दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मोठं विधान. कोणत्या आरोपीला 2 महिन्यांमध्ये फाशीची शिक्षा झाली ते सांगा. आरोपीला कुठे फाशी दिली शिंदेंनी सांगावं. संजय राऊतांचं आव्हान. तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री खोटारडे राऊतांचं वक्तव्य. मुख्यमंत्री फेक नरेटिव्ह पसरवतायत. बलात्कारामधील आरोपीला 2 महिन्यांमध्ये फाशी दिल्याचं धडधडीत खोटं. कोणत्या आरोपीला 2 महिन्यांमध्ये फाशी दिली नाव सांगा. वडेट्टीवारांचं शिंदेंना आव्हान. सीएम शिंदे किंवा त्यांचा मुलगा आंदोलकांना भेटू शकला नाही. बदलापूरच्या घटनेवर राऊतांचा सवाल. काय लायकीची माणसं आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. एफआयआर ट्विट करत बदलापूर आंदोलन प्रकरणावरून संजय राऊतांचा सरकारला सवाल. बदलापूर प्रकरणाची हायकोर्टाकडून दखल. सुमोटो अंतर्गत याचिका दाखल. याचिकेवर सुनावणी सुरुवात होणार. बदलापूर प्रकरणाची एसआयटी मार्फत हायकोर्टाच्या देखरेखीमध्ये चौकशीची मागणी. शिंदेगडाच्या वामन म्हात्रेंवर अखेर गुन्हा दाखल. सुषमा अंधरेंच्या आंदोलनानंतर पोलिसांची कारवाई. जितेंद्र आव्हाडांचीही पोलीस ठाण्याला भेट. म्हात्रेंनी महिला पत्रकाराला अपशब्द वापरल्यानं अंधारे आक्रमक. गुन्हा दाखल करून घेण्यासाठीही आता आंदोलन करावं लागणार का. बदलापुरातील अत्याचाराच्या घटनेनंतर ट्विट करत राहुल गांधी यांचा सवाल. अत्याचाराची घटना आम्हाला 16 तारखेला कळली. मुख्याध्यापकांनी अगोदर आम्हाला मुलगी आजारी असल्याचं सांगितलं. बदलापूरच्या आदर्श शाळेचे सचिव तुषार आपटेंची माहिती.